नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी वाचन सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण ओ या मुळाक्षराला कशा पद्धतीनं लिहितात हे शिकणार आहोत. ओ लिहिण्यासाठी फक्त ओ हे मुळाक्षर आपण लिहित नाही, तर वेगवेगळे अक्षरे एकत्र केल्यानंतर सुद्धा त्यांचा आवाज ओ होतो. हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. बघा, लॉंग ओ. आता ओ हा आवाज फक्त ओ लिहिल्यानंच होतो का? तर नाही. ओ आणि त्याच्यानंतर मुळाक्षराला आणि ई आलं तेव्हा सुद्धा ओ होतो. ओ सोबत जर ए आलं तेव्हा सुद्धा ओ होतो. आणि अशा अजून दोन पद्धतीने आपण ओ हे अक्षर करतो. बघा, ल आणि ओ याला म्हणायचं लो कल. लो कल. लो कल. त्यानंतर बघा, ट आणि ओ टो. टो टल. टोटल. टोटल. पुढचा शब्द बघा, ब आणि ओला काय वाचायचं? बो न स. बो न स. यूचा आवाज अ आहे. त्यानंतर ओचा आवाज बघा, ओ प न. ओ प न. पुढचा अक्षर बघा, फ आणि ओ फो. फो क स. फो क स. त्यानंतर इथं ओचा आवाज दोन वेळा ओ होतो. रो बो ट. रो बो ट. आलं लक्षात? आता जर एखाद्या अक्षरामध्ये ओ आलं, परत एखादं मुळाक्षराला नाही आलं, तेव्हा सुद्धा त्याचा आवाज काय करायचा? ओ. बघा, ह ओ म होम. ह ओ म होम. त्यानंतर र ओ प रोप. र ओ प रोप. त्यानंतर प ओ प पोप. प ओ प पोप. आता इथं हे ई सायलेंट व्हायले शेवटी. ल ओ न ली लोनली. ल ओ न ली लोनली. त्यानंतर आता हे दोन्हीला ब्लेंड वर्ड म्हणतो आपण, जोडाक्षर. स आणि ट. स्टो फ. स्टो फ. स्टो फ. त्यानंतर फ ओ ट. फ ओ ट वोट. बघा, ओ आणि त्याच्यासोबत ए आलंय, याला सुद्धा आपण ओ वाचतो. बघा, ब ओ ट बोट. ब ओ ट बोट. दोन्हीला एकत्र करायचंय. पहा इकडे. बघा, हे बघा, ब ओ ट बोट. इथं पहा, स ओ प सोप. स ओ प सोप. त्यानंतर क ओ च कोच. क ओ च कोच. त्यानंतर ट ओ ट टोस्ट. ट ओ ट टोस्ट. याला असं म्हणायचं. ग ओ ट गोट. ग ओ ट गोट. त्यानंतर शेवटचा अक्षर र ओ ड रोड. र ओ ड रोड. आलं लक्षात? आता पहा, ओ आणि डब्ल्यू यांना सुद्धा एकत्र केलं होते ओ. बघा, ग्र आणि ओ ग्रो. ग्र ओ ग्रो. ग्र ओ ग्रो. त्यानंतर बघा, ब्ल ओ ब्लो. ब्ल ओ ब्लो. त्यानंतर ब ओ ल बोल. ब ओ ल बोल. नंतर ट आणि ओ. ट ओ टो. ट ओ टो. परत बघा, स्न आणि ओ. स्न ओ स्नो. स्न ओ स्नो. त्यानंतर स्ल. स आणि ल ला एकत्र करा. स्ल ओ स्लो. स्ल ओ स्लो. परत इथे एक जोडाक्षराला बघा, क्र ओ क्रो. क्र ओ क्रो. त्यानंतर ओ आणि ई जर सोबत आले तेव्हा सुद्धा आपण ओला ओ असं वाचतो. बघा, व ओ वो. व ओ वो. त्यानंतर ज ओ जो. ज
ओ जो. त्यानंतर ट ओ टो. ट ओ टो. नंतर ह ओ हो. ह ओ हो. पुढे बघा, हे यफ. फ ओ फो. फ ओ फो. त्यानंतर डी. ड ओ डो. ड ओ डो. तर अशा पद्धतीने आपण हे समजून घेतलं की ओ हे मुळाक्षर फक्त ओ या अक्षरापासून बनत नाही, तर वेगवेगळे अक्षरं कशा पद्धतीने लिहिल्यानंतर ओ तयार होतो हे आपण पाहिलं. असेच नवनवीन इंग्रजी व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.